नमस्कार गावाल्यानो. तांबाळावर आम्ही आता हे गवताची झोपडे बांधतो. पूर्वी लोक रवाच्यासाठी पण झोपडे बांधत आणि ह्या घरात असल्यापूर्वी रवत किंवा बैलाचं बागर बांधत. आता आम्ही काय ठरवलं तांबायला तुमका ह्याची आठवण राहू पूर्वीची कला कळाक होई म्हणून आमच्याकडे वरती कारागीर असतात हा गवत वरती घातलो बघा. ह्या आम्ही टेंट किंवा जी झोपडी बांधतो ती गेट टुगेदर म्हणा वनभोजन म्हणा किंवा ग्रुपमधून तुम्ही आल्यानंतर तुमका इथे एन्जॉय करूक भेटाक म्हणून ही बांधलेली गवताची झोपडी ही बघ दोरी बांधताना ती काठी अशी तोपतं. ती बघा ही काठी अशी आहे, याला खालसून दोरी घातल्याने काय वरती घेतल्याने का वर दोरी येली का ही दोरी हडेसून घेतल्याने आणि खाली दाबल्याने का खाली गेली की त्याका खालसून गाठ मारूची असता. आणि अशी सुंदर अगदी पुरातन संस्कृतीची आठवण म्हणून आम्ही चांगली तुमका झोपडी बांधून दाखवतो. आणि तुम्ही भविष्यात असं काहीतरी करूचा प्रयत्न करा. धन्यवाद.